Hello friends, today about the discuss new points in the Drug and Cosmetic Act 1940. So it is the powers of drug inspector. तर ड्रग इन्स्पेक्टरची पॉवर काय असतात यामध्ये तर पहिला पॉईंट यामध्ये एक्झामाइन. तर एक्झामाइनमध्ये काय मग एनी रेकॉर्ड रजिस्टर डॉक्युमेंट ऑर एनी अदर मटेरियल ऑब्जेक्ट फाउंड व्हाईल एक्सरसाइजिंग अबाउट दी पॉवर्स अँड सीज दी सेम इफ हॅज दी रिझन्स टू बिलीव्ह दॅट इज अँड द एव्हिडन्स ऑफ कमिशन ऑफ अँड ऑफन्सेस अंडर दी ॲक्ट. तर ड्रग इन्स्पेक्टरचे पॉवर काय आहेत यामध्ये आपल्याला बघायचं आहे हे. तर त्यामध्ये नेक्स्ट पॉईंट बघा एक्झामाइन. ते त्याचं निरीक्षण म्हणतो आपण, ठीक आहे. थोडक्यात एक्झामाइन म्हणजे ते काय एक्झामाइन केलं जातं त्यामध्ये परीक्षण म्हणतो आपण त्याला. तर त्यामध्ये काही डिफरंट टाईपचे रेकॉर्ड असतात, काही रजिस्टरी वर्क असेल, डॉक्युमेंटरी वर्क असतील, ठीक आहे, किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल. तर त्यामध्ये कशा प्रकारचे ऑब्जेक्ट फाउंड केले जातात त्यामध्ये, ठीक आहे, ते कशाप्रकारे फाउंड केलं जातं, ते कशाप्रकारे त्याची पडताळणी केली जाते, हे जे ऑल ओव्हर वर्क्स आहे ते ड्रग इन्स्पेक्टर्स यामध्ये दिलेलं आहे. त्यांचे ते पॉवर्स आहेत त्यामध्ये, त्यांना ते करण्यासाठी दिलेले पॉवर्स आहेत त्यामध्ये, ठीक आहे, एक्झामाइन करण्यासाठी. तर त्यामध्ये मग डिफरंट टाईपचे एव्हिडन्स असतील. देअर अंडर दी कमिशन ऑफ अँड ऑफन्स अंडर दी ॲक्ट. ते जे काही कमिशन ऑफन्स अंडर दी ॲक्ट चाललेले त्यांचे जे काही वर्क्स आहेत त्याच्या आतमध्ये जे अंडर होणारे जे पॉवर आहेत ते ड्रग इन्स्पेक्टरला दिलेले आहेत ते पूर्ण एक्झामाइन करण्यासाठी, ठीक आहे. सो नेक्स्ट आहे मग एक्झरसाइज एनी अदर पॉवर्स ॲज मे बी दी नेसेसरी फॉर कॅरिंग आउट दी पर्पज ऑफ दिस ॲक्ट अँड दी रूल्स मेड देअर अंडर. तर त्यामध्ये त्यांना डिफरंट टाईपचे नेसेसरी काही पॉवर्स दिलेले आहेत ड्रग इन्स्पेक्टरला. तर ते कशासाठी, तर कॅरिंग आउट दी पर्पज, ते कशाप्रकारे ते कॅरी केले जातात त्यांच्याकडून. तर ते त्याचं पर्पज काय आहे मग त्यामध्ये हेतू, तर ते ॲक्ट अँड रूल्स मेड देअर अंडर. ते ह्या ॲक्ट ह्या कायद्याच्या अंतर्गत चालू आहे की नाही त्यांचं वर्क, आणि त्या रूल्स ते फॉलो करतात की नाही देअर अंडर दी ॲक्ट. हे जे पूर्ण ऑल ओव्हर इन्फॉर्मेशन आहे, त्यांचे ऑल ओव्हर जे पॉवर आहे ते ड्रग इन्स्पेक्टरला यामध्ये दिलेले आहेत, ठीक आहे. सो नेक्स्ट आहे ड्युटीज ऑफ ड्रग इन्स्पेक्टर. तर ड्रग इन्स्पेक्टरची ड्युटी काय असते. सो बघा फर्स्ट पॉईंट आहे त्यामध्ये इन रिलेशन टू सेल ऑफ ड्रग्स अँड कॉस्मेटिक्स. तर जे काही आपण ड्रग अँड डिफरंट टाईपचे जे काही कॉस्मेटिक आहे ते सेलिंग करतो, तर त्यांच्यातील रिलेशन काय असलं पाहिजे, हा जो पॉईंट आहे आपण तो बघणार आहोत आता. तर त्यामध्ये बघा फर्स्ट पॉईंट आहे मग टू इन्स्पेक्ट ॲटलिस्ट ओन्स इयर ऑल इस्टॅब्लिशमेंट लायसन्स फॉर दी सेल ऑफ ड्रग्स इन दी एरिया असाइन टू हिम. तर काय इन्स्पेक्ट केले जातं यामध्ये, तर ड्रग इन्स्पेक्टरची ड्युटी काय मग त्यांना काय इन्स्पेक्ट करावं लागतं, तर ॲटलिस्ट ओन्स इयर ऑल इस्टॅब्लिशमेंट लायसन्स फॉर सेल ऑफ दी ड्रग्स. तर इस्टॅब्लिशमेंट मीन्स त्याचे लायसन्स त्यांना कधीपासून भेटलं आहे, त्यांनी कधीपासून ते स्टार्ट केलं आहे, ठीक आहे. त्यांनी जे काही आपण म्हणतो मेडिकल शॉप वगैरे, ठीक आहे, त्यांचं जे काही ऑल ओव्हर इन्फॉर्मेशन ते त्याचे सेलिंग ऑफ जे काही ड्रग्स आहेत त्यांची, ठीक आहे, सेलिंग ऑफ ड्रग्स ते कशाप्रकारे सेल केले जातात, ते लायसनच्या अंडर आहेत की नाही, त्यांच्याकडे लायसन आहे की नाही, किंवा ते कोणत्या एरियामध्ये ते डिस्ट्रीब्यूट करतात, ठीक आहे, अनदर पर्सनला, किंवा ते सेलिंग करतात, ही जी काही इन्फॉर्मेशन काढण्याचं काम असतं ते ड्रग इन्स्पेक्टरचं असतं, ठीक आहे. यामध्ये देन टू दी सॅटिस्फाय हिमसेल्फ वेदर दी कंडिशन्स ऑफ दी लायसन्सेस आर ऑब्झर्व ऑर नॉट. तर ते जर सहमत असतील त्या पूर्णवरच्या सगळ्या इन्फॉर्मेशन, ठीक आहे, त्यांचं जे काही वर्क आहे सगळ्या गोष्टीला जर सहमत असतील तरच त्यांचे जे काही कंडिशन आहे, लायसनच्या काही कंडिशन आहेत ते ऑब्झर्व केल्या जातात, ठीक आहे, किंवा केल्या जात नाही. हे जे काही त्यांचं पूर्ण वर्क आहे हे कोणाच्या हातात असतं, ते ड्रग इन्स्पेक्टरच्या हातात, ठीक आहे. ते थोडक्यात म्हणतो आपण त्याला लायसन्स चेकिंग करण्याचं, किंवा त्याची काही सेलिंग ऑफ ड्रग आहे ते कशाप्रकारे चाललं आहे, कशाप्रकारे त्यांचं सेल चाललं आहे ड्रगचं, ठीक आहे, कॉस्मेटिकचं, हे जे पाहण्याचं काम आहे पूर्ण ते ड्रग इन्स्पेक्टरकडे असतं, ठीक आहे. सो नेक्स्ट पॉईंट आहे इफ ही थिंक्स नेसेसरी टू ऑप्टेन अँड सेंड सॅम्पल्स ऑफ द इम्पोर्टेड ड्रग्स अँड कॉस्मेटिक्स फॉर द टेस्ट ऑर ॲनालिसिस. तर यामध्ये बघा डिफरंट टाईपचे काही सॅम्पल्स असतात ड्रगचे किंवा कॉस्मेटिकचे म्हणतो आपण, ते सॅम्पल इम्पोर्ट केले जातात. मग त्यामध्ये ड्रग असो किंवा कॉस्मेटिक असो, ठीक आहे. तर कशासाठी केले जाते इम्पोर्ट, ते तर टेस्टिंग आणि ॲनालिसिससाठी, ठीक आहे. देर आर दी बघा देन आफ्टर विच आर बिंग सोल्ड ऑर स्टॉक इन अ कॉन्ट्राव्हेन्शन ऑफ दी प्रोव्हिजन ऑफ दिस ॲक्ट. तर बघा ते कशासाठी घेतले जातात, तर टेस्टिंग किंवा ॲनालिसिससाठी मागवले जातात, इम्पोर्ट केले जातात, आणि नंतर ते स्टॉक करून सोल्ड केले जातात, ठीक आहे. देन बी सोल्ड ऑर स्टॉक इन अ कॉन्ट्राव्हेन्शन ऑफ दिस प्रोव्हिजन्स ऑफ दी ॲक्ट. ते काही प्रोव्हिजन्स ऑफ दी जो ॲक्ट आहे प्रोव्हिजन ॲक्ट त्याच्या अंडरमध्ये याचे कशाप्रकारे ते स्टॉक केले जातात, कशाप्रकारे ते विकले जातात, त्याची सेलिंग होते, त्याची इम्पोर्टिंग एक्सपोर्टिंग जे काही इन्फॉर्मेशन ऑल ओव्हर इन्फॉर्मेशन आहे ही काढण्याचं काम आहे ड्रग इन्स्पेक्टरकडे असतं, ठीक आहे. सो नेक्स्ट पॉईंट आहे टू इन्व्हेस्टिगेट एनी कंप्लेंट मेड इन रायटिंग टू हिम. तर ते इन्व्हेस्टिगेट ते काही त्याची पडताळणी केल्यानंतर, ठीक आहे, ते इन्व्हेस्टिगेट केल्यानंतर जे काही कंप्लेंट आहेत त्याच्या, तर त्या रायटिंग फॉर्ममध्ये लिहून घेण्याचं काम आहे ड्रग इन्स्पेक्टरचं असतं त्यामध्ये. तर नेक्स्ट पॉईंट यामध्ये टू इन्स्टिट्यूट ठीक आहे, सॉरी, प्रोसिक्युशन्स
त्याचे काही कॉशन्स आहे, ठीक आहे, प्रिकॉशन्स त्याच्या. तर इन केस ऑफ दी ब्रीच ऑफ दिस ॲक्ट अँड रूल्स, तर त्या इन्स्टिट्यूट मीन्स बघा एखादी संस्था आहे आपण, ठीक आहे, थोडक्यात म्हणतो. तर त्याचे जे काही प्रॉसिक्युशन्स आहेत त्याच्या, कशाप्रकारे त्याचे काय केस असतील त्यामध्ये, ठीक आहे, तर त्या ॲक्टच्या अंडर, ॲक्ट किंवा त्या रूलच्या अंडर चालू आहेत की नाही, हे जे पूर्ण वर्क आहे त्यांचं, हे जे बघण्याचं काम आहे हे सुद्धा ड्रग इन्स्पेक्टरकडे असतं त्यामध्ये, ठीक आहे. सो नेक्स्ट इज टू मेंटेन दी रेकॉर्ड्स रिलेटिंग टू ऑल इन्स्पेक्शन्स अँड ॲक्शन्स टेकन बाय हिम. तर त्यांचं जे काही रेकॉर्ड आहे ते मेंटेन रिलेटेड म्हणजे कंटिन्यू मेंटेन आहे की नाही, हे जे पूर्ण बघण्याचं काम आहे त्यांचं. वर्क कशा प्रकारे चालू आहे, कशा प्रकारे इन्स्पेक्शन चालू आहे त्यांचं, किंवा त्यावर त्या इन्स्पेक्शन झाल्याच्या नंतर त्यावर कशा प्रकारे ॲक्शन घेतली पाहिजे, हे जे पूर्ण वर्क आहे, हे जे पूर्ण मागं ठीक आहे, त्यांचे जे काम बघण्याचं काम असतं ते ड्रग इन्स्पेक्टरकडे दिलेलं असतं, ठीक आहे. यामध्ये मग त्यामध्ये डिफरंट टाईपच्या सबमिट कॉपीज असतील, त्यामध्ये कॉपी सबमिट करावं लागतात. सचे रेकॉर्ड्ससाठी काही कॉपीज असतात त्यामध्ये सबमिट करावं लागतात ऑल ओव्हर दी. देन आफ्टर रेकॉर्ड सेंडिंग टू कंट्रोलिंग ऑथॉरिटी. आणि नंतर हे जे काही पूर्ण इन्फॉर्मेशन काढलेली ड्रग इन्स्पेक्टरने, ही ऑल ओव्हर इन्फॉर्मेशन आफ्टर दी कंट्रोलिंग ऑथॉरिटीला ती पाठवली जाते, रेकॉर्ड वगैरे त्याची, ठीक आहे, त्याचे रिपोर्ट जे काही असतील ते. नेक्स्ट आहे टू मेक इन्क्वायरीज अँड इन्स्पेक्शन्स रिगार्डिंग दी सेल ऑफ ड्रग्स इन अ कॉन्ट्राव्हेन्शन ऑफ दिस ॲक्ट. तर नंतर हे बघा त्यामध्ये जे काही इन्क्वायरी आहेत, इन्स्पेक्शन केल्यानंतर जे काही इन्क्वायरी केले जातात, ठीक आहे, त्याच्या रिगार्डिंगमध्ये जे काही सेलिंग ऑफ ड्रग्स असेल त्यामध्ये किंवा सेलिंग ऑफ दी कॉस्मेटिक्स असेल त्यामध्ये, तर ते कॉन्ट्राव्हेन्शन ऑफ दी ॲक्टच्या अंडर कशाप्रकारे चालू आहे त्याचे इन्क्वायरी वगैरे केले, इन्क्वायरी करण्याचं काम हे सुद्धा ड्रग इन्स्पेक्टरकडे असतं, ठीक आहे. नेक्स्ट आहे टू डिटेन दी इम्पोर्टेड पॅकेजेस इफ ही सस्पेक्ट्स टू कंटेन ड्रग्स ऑफ दी इम्पोर्ट ऑफ विच प्रोहिबिटेड. तर जे काही इम्पोर्टेड केले पॅकेजेस आहेत, जे काही ड्रग्स कॉस्मेटिक्स आहेत, ठीक आहे, सस्पेक्ट फॉर दी कंटेन ड्रग्स, इम्पोर्टेड जे काही ड्रग्स आहेत ते प्रोहिबिटेड मीन्स ते इफेक्टिव्ह आहेत की अनइफेक्टिव्ह आहेत, हे काही चेकिंग करण्याचं काम म्हणतो आपण थोडक्यात. ते इम्पोर्ट केलेले ड्रग्स हे सुद्धा ते ड्रग इन्स्पेक्टरकडे दिलेले असतात. मग ही जी काही ऑल ओव्हर पॉईंट्स आहेत ती इज द ड्युटीज ऑफ ड्रग इन्स्पेक्टर्स. नंतर बघणार पुढचा पॉईंट आहे मग प्रोसिजर ऑफ इन्स्पेक्टर्स. तर इन्स्पेक्टरची प्रोसिजर काय असते यामध्ये, तर यामध्ये पहिला पॉईंट आहे बघा, फॉर टेकिंग सॅम्पल्स ऑफ दी ड्रग्स अँड डिस्पॅचिंग देम टू लॅबोरेटरी. तर जे काही ते घेतलेले सॅम्पल्स असतील, जे काही ड्रग्सचं किंवा कॉस्मेटिकचे जे काही सॅम्पल असतील ते कशाप्रकारे डिस्पॅच केले जातात लॅबोरेटरीला, तर कशासाठी डिस्पॅच केले जातात, पाठवले जातात. सो इन द ऑल ओव्हर इन्फॉर्मेशन आर ॲडिंग इन द 4 पॉईंट्स, ठीक आहे. सो फर्स्ट वन आहे त्यामध्ये मग व्हेअर अँड इन्स्पेक्टर्स टेक एनी सॅम्पल ऑफ अ ड्रग ऑर कॉस्मेटिक. तर ते इन्स्पेक्टर काही सॅम्पल घेतले जातात त्यामध्ये इन्स्पेक्टरकडून, ठीक आहे, काही ड्रग किंवा ड्रगचे सॅम्पल घेतले जातात त्यामध्ये, इन्स्पेक्टर घेतो त्यामध्ये बघा. ही शॉल टेंडर दी फेअर प्राईस देअर ऑफ अँड मेनी रिक्वायर्ड अँड रिटर्न ॲक्नॉलेजमेंट देअर ऑफ. तर ते जे काही ड्रग अँड कॉस्मेटिक सॅम्पल घेतल्याच्या नंतर ते कशाप्रकारे त्याची प्राईस ठरवली जाते, कशाप्रकारे ते टेंडर घेतले जातात, ठीक आहे, म्हणतो आपण थोडक्यात त्याला. तर ते त्यासाठी ते रिटर्न ॲक्नॉलेजमेंटमध्ये रिटर्न घेणे त्यासाठी त्यामध्ये आवश्यक असते त्यामध्ये, ठीक आहे, ते रिक्वायर दिलं यामध्ये, ते आवश्यक असले पाहिजे यामध्ये किंवा असते. नेक्स्ट आहे व्हेअर दी प्राईज इज रिफ्यूज ही शाल टेंडर रिसिप्ट देअर ऑफ इन द प्रिस्क्राईब फॉर्म. तर त्याच्यानंतर जी काही त्याची प्राईस ठरवली जाते, तर ती त्याचे टेंडर आहे ते कशाप्रकारे ठरवले जाते, रिसिप्टमध्ये किंवा एखाद्या प्रिस्क्राईब फॉर्ममध्ये ते लिहून घेतले जाते त्यांच्याकडून, ठीक आहे. नेक्स्ट आहे व्हेअर अँड इन्स्पेक्टर्स टेक अ सॅम्पल ऑफ अ ड्रग ऑर कॉस्मेटिक फॉर दी पर्पज ऑफ टेस्ट ऑर ॲनालिसिस. तर ते इन्स्पेक्टरने जे काही सॅम्पल किंवा ड्रग कॉस्मेटिकचं सॅम्पल आहे ते कशासाठी घेतले जातं, कशासाठी घेतात, तर ते टेस्टिंग किंवा ॲनालिसिस करण्यासाठी ड्रगचं किंवा कॉस्मेटिकचं ते घेतले जातात त्या, ठीक आहे. ही शाल इंटिमेट सच अ पर्पज इन रायटिंग इन दी प्रिस्क्राईब फॉर्म. आणि ते पण ते कशासाठी त्यामुळे रायटिंग फॉर्ममध्ये कशामुळे घेतात, तर त्यामध्ये काही डिफरंट टाईपचे पर्पज असतात, ठीक आहे, ते प्रिस्क्राईब फॉर्ममध्ये ते घेतले जातात त्यामध्ये. नेक्स्ट त्यामध्ये विथ फुली ॲबसेंट्स हिमसेल्फ शाल डिवाइड दी सॅम्पल्स इंटू 4 पोर्शन. आणि नंतर ते जे काही सॅम्पल घेतले जातात ते 4 पोर्शनमध्ये डिवाईड केले जातात त्यामध्ये. इट इज अँड इफेक्टिवली सील अँड सुटेबली मार्क सेम ॲट दी परमिट सच अ पर्सन टू ॲड इज आउन सील अँड दी मार्क टू ऑल एनी अदर पोर्शन्स सो सील अँड मार्क्स. आणि नंतर त्यावर काही डिफरंट टाईपचे मार्क केले जातात, ठीक आहे, सुटेबली सील केल्याच्या नंतर त्यावर मार्क केले जातात, ठीक आहे. आणि नंतर ते काही डिफरंट पोर्शनमध्ये परत त्याला पण डिवाईड केलं जातं आणि ते सील करून त्यावर मार्क केले जाते, ठीक आहे, आफ्टर दी सील अँड मार्क. नेक्स्ट आहे व्हेअर दी सॅम्पल इज टेकन फ्रॉम प्रिमायसेस देअर ऑफ दी ड्रग अँड कॉस्मेटिक इज बिंग मॅन्युफॅक्चर. आणि नंतर ते काही जे घेतलेले सॅम्पल आहेत ते प्रिमायसेसनुसार त्यामध्ये जे काही ड्रग आणि कॉस्मेटिक्स आहेत ते कशाप्रकारे मॅन्युफॅक्चरिंग होते
किंवा ते मॅन्युफॅक्चरिंगसाठी घेतले जातात असं म्हणतो आपण थोडक्यात. इट शॅल बी नेसेसरी टू डिवाइड इंटू सॅम्पल इंटू 3 पोर्शन्स ओनली. आणि ते जे काही घेतलेले सॅम्पल आहेत ड्रग किंवा कॉस्मेटिकचे मॅन्युफॅक्चरिंगसाठी, तर ते सुद्धा ते सॅम्पल आहेत ते 3 टप्प्यामध्ये आपण म्हणतो 3 डिव्हिजनमध्ये ते डिवाईड केलं जातं, 3 पोर्शन्समध्ये ते डिवाईड केलं जातं त्यामध्ये. तर नंतर बघा प्रोसिजर ऑफ इन्स्पेक्टर्स. तर प्रोसिजर काय मग इन्स्पेक्टरची बघा त्यामध्ये, ठीक आहे, तोच पॉईंट चालू आहे आपला. नेक्स्ट पॉईंट त्यामध्ये, व्हेअर दी ड्रग ऑर कॉस्मेटिक इज मेड अप इन कंटेनर्स ऑफ स्मॉल व्हॉल्यूम. तर ते जे काही ड्रग आणि कॉस्मेटिक आहे नंतर ते ड्रग स्मॉल व्हॉल्यूम कंटेनरमध्ये ते घेतलं जातं. आणि नंतर इन्स्टेड ऑफ डिवायडिंग अ सॅम्पल ॲज अपोर्सेड, नंतर ते सॅम्पल डिवाईड केलं जातं डिफरंट टाईप्समध्ये. दी इन्स्पेक्टर मे अँड इफ दी ड्रग ऑर कॉस्मेटिक बी सच दॅट इज लाईकली टू डेरोटेरेट ऑर टू अदरवाईज डॅमेज बाय दी एक्सपोज्युअर शाल. आणि नंतर त्याचे काही कॉस्मेटिक किंवा ड्रग आहेत बघा, ठीक आहे, ते डिवाईड केल्याच्यानंतरचे काही ड्रग आणि कॉस्मेटिक सॅम्पल आहे लाईकली इज डिटोरेट अँड अदरवाईज डॅमेज बाय दी एक्सपोज्युअर शाल. तर ते डॅमेज न होता ते त्यामध्ये फिल करायचं कंटेनरमध्ये आपल्याला, ठीक आहे, यामध्ये. अँड टेक 3 or 4 in a case may be of the said containers after suitably marking and the same necessary sealing them. आणि हे जे काही पूर्ण ते इन्फॉर्मेशन त्याची प्रोसिजर झाल्याच्या नंतर, ठीक आहे, ऑल ओव्हर प्रोसिजर, देन आफ्टर दी त्याला नंतर मग कंटेनरमध्ये सुटेबली ते मार्किंग केली जाते. कंटेनरमध्ये भरल्याच्या नंतर त्यावर मार्किंग केली जाते, ठीक आहे, त्यामध्ये डिफरंट टाईपचे. मग नंतर सीलिंग केली जाते त्यावर. ओके. Then after the inspectors shall restore one portion of a sample so divided or one container. आणि ते इन्स्पेक्टर नंतर मग ते रिस्टोअर केलं जातं त्या पोर्शनला, ते जे काही डिवायडेड केलेलं आहे ते सॅम्पल किंवा ड्रग किंवा कॉस्मेटिक असो, त्याचं जे काही सॅम्पल डिवाइड केलं जातं ते एका कंटेनरमध्ये नंतर परत घेतलं जातं, ठीक आहे. ऑल ओव्हर दी कंटेनर आर मिक्स इन वन कंटेनर. नंतर एका कंटेनरमध्ये ते घेतलं जातं त्यामध्ये. ॲज दी केस मे बी टू पर्सन फ्रॉम whom टेक्स्ट अँड शाल रिटेन दी रिमाइंडर अँड डिस्पोज ऑफ दिस डिस्पोज ॲज अ सेम ॲज फॉलोज. नंतर मग ते कशाप्रकारे घेतल्याच्या नंतर त्यामध्ये ते कशाप्रकारे ते डिस्पोज केलं जातं, तर त्यामध्ये दिलेलं आहे बघा. फर्स्ट वन आहे मग, 1 पोर्शन ऑर कंटेनर ही शाल फोर्थ विथ सेंड टू गव्हर्मेंट ॲनालिस्ट फॉर अ टेस्ट ऑर ॲनालिसिस. त्याचा जो काही एक पोर्शन आहे त्या कंटेनरमध्ये घेतलेला त्याचा एक भाग, ठीक आहे, आपण म्हणतो 1 पोर्शन ऑर कंटेनर. ते 1 पोर्शन किंवा जे काही कंटेनर आहे त्यातला फोर्थ म्हणजे काही त्याचा चौथा भाग आहे तो गव्हर्मेंट ॲनालिस्टकडे टेस्टिंग किंवा ॲनालिसिससाठी पाठवला जातो, ठीक आहे, कोणाकडे, तर गव्हर्मेंट ॲनालिस्टकडे. देन नेक्स्ट, दी सेकंड ही शाल प्रोड्यूस दी कोर्ट बिफोर विच दी प्रोसिडिंग्स इफ एनी आर दी इन्स्टिट्यूटेड इन रिस्पेक्ट ऑफ दिस ड्रग ऑर कॉस्मेटिक. आणि नंतर मग बघा त्याचा जो काही सेकंड मीन्स जो काही त्याचा दुसरा टप्पा म्हणतो आपण थोडक्यात, सेकंड डिव्हिजन जे काही डिवाईड केलेलं असतं त्यामध्ये. तर नंतर मग ते प्रोड्यूस टू दी कोर्ट अँड बिफोर प्रोसिडिंग, नंतर कोर्टमध्ये घेऊन, ठीक आहे, त्यामध्ये नंतर मग प्रोसिडिंग केली जाते त्याची, पुढं त्याची प्रोसिजर चालू असते. सो एनी इन्स्टिट्यूटेड ॲट रिस्पेक्ट ॲज दी ड्रग ऑर कॉस्मेटिक. मग ते दोन्ही याच्या ड्रग किंवा कॉस्मेटिक असो ते दोन्हीसाठी ते सेम आहे यामध्ये, ठीक आहे. सो नेक्स्ट आहे दी थर्ड, where taken he shall send to the person if any whose name, address and other particulars have been disclosed as manufacturer or his agent. त्याचा तो तिसरा टप्पा आहे यामध्ये जो थर्ड पोर्शन म्हणतो आपण त्याला, ठीक आहे. आधी आपण फर्स्ट पोर्शन बघितल्यानंतर सेकंड, आता थर्ड. तर थर्डमध्ये काय मग नंतर ते घेतल्याच्या नंतर ते काही ड्रग्स किंवा सॅम्पल असतील कंटेनरमध्ये घेतलेले, त्यानंतर ते पर्सनकडे सेंड, अनदर पुढच्या व्यक्तीकडे नेक्स्ट पर्सनकडे सेंड केले जातात. मग त्यामध्ये सेंड केलेल्या पर्सनचं त्यामध्ये नाव असलं पाहिजे, ॲड्रेस असला पाहिजे, अँड अदर पर्टिक्युलर्स हॅव बीन डिस्क्लोज. त्यांच्या पर्टिक्युलर व्यक्ती जो आहे पर्सन एखादा त्याचीसुद्धा ॲड्रेस किंवा बायोडाटा त्याच्याकडे असला पाहिजे, ठीक आहे. मॅन्युफॅक्चरिंगसाठी त्याचा जी काही इन्फॉर्मेशन आहे ती यामध्ये असली पाहिजे, ठीक आहे. मग ही जी आहे प्रोसिजर ऑफ दी इन्स्पेक्टर्स. तर यामध्ये नेक्स्ट आहे सिज्युअर ऑफ स्टॉक्स, ठीक आहे. तर बळजबरीने म्हणतो आपण त्याला, सिज्युअर मीन्स बळजबरीने घेतलेला स्टॉक म्हणजे नाही म्हणतो त्याला, एखाद्याकडून बळजबरीने घेतलेलं जे काही ड्रग्स वगैरे असतील ते म्हणतो आपण थोडक्यात, ठीक आहे, जबरदस्तीने. सो इन द व्हेनेवर इन्स्पेक्टर सस्पेक्ट्स कॉन्ट्राव्हेन्शन ही मे सीज एनी स्टॉक ऑफ सच ड्रग्स ऑर रेकॉर्ड्स. तर त्या इन्स्पेक्टर बघा यामध्ये त्यांचं वर्क काय, मग प्रोसिजर त्यांची
तर ते काही इन्स्पेक्टर आहे ते कॉन्ट्राव्हेन्शन सीज मे स्टॉक ऑफ सच ड्रग ऑर रेकॉर्ड, ते काही जबरदस्तीने घेतलेले जे काही ड्रग्स असतील, जे काही त्यांचं स्टॉक असेल, त्याचं ड्रग असो किंवा कॉस्मेटिक असो त्यामध्ये, ठीक आहे, तर त्यांचं रेकॉर्ड रजिस्टर डॉक्युमेंटरी हे खरं आहे की नाही, बिलीव्ह टू दी एव्हिडन्स ऑफ कमिशन ऑफन्स, किंवा त्याच्यावर काही गुन्हे वगैरे असतील, जर तसं काही असेल तीसुद्धा इन्फॉर्मेशन घेण्याचं काम आहे इन्स्पेक्टरचं असतं यामध्ये, ठीक आहे. ही शूड ॲटलिस्ट दी इयरलिस्ट इन्फॉर्म दी ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट अँड इज टेक ऑर्डर फॉर कस्टडी. आणि नंतर जसं तसं काही आढळून आलं तर नंतर मग ते कोर्टामध्ये म्हणतो आपण थोडक्यात, ठीक आहे, दंडाधिकारी म्हणतो त्याला, त्यांच्याकडे ती केस दिली जाते आणि त्यांच्याकडून जो रिझल्ट येईल ते ऑर्डरप्रमाणे त्यांना कस्टडी म्हणतो आपण, त्यांच्यावर नंतर गुन्हे दाखल होतात किंवा त्यांना अटक केलं जातं, ठीक आहे यामध्ये. सो नेक्स्ट ए पॉईंट, ऑर ही मे ऑर्डर नॉट टू डिस्पोज ऑफ स्टॉक इन प्रिस्क्राईब फॉर्मॅट, ठीक आहे. तर त्यामध्ये जे काही ऑर्डर आहे बघा, त्यामध्ये डिस्पोज ऑफ दी स्टॉक इन प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्ये ते घेतले जातात. त्यामध्ये नेक्स्ट त्यांच्या काही डिफरंट टाईपच्या ऑर्डर असतील त्यामध्ये, ठीक आहे, ते स्टॉक वगैरे करण्याच्या त्या प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्ये ते लिहून घेतले जातात त्यांच्याकडून. सो नेक्स्ट आहे, इफ ही टेक्स अबाव ॲक्शन ही शूड यूज ऑल मीन्स टू ॲज रिटर्न इज देअर वॉज दी कॉन्ट्राव्हेन्शन इफ नॉट रिटर्न स्टॉक. आणि ते जे घेतलेले काही जे काही ॲक्शन आहेत, ठीक आहे, त्यांच्यावर घेतलेले ॲक्शन मीन्स दी ॲज रिटर्न्स इन द देअर ऑफ कॉन्ट्राव्हेन्शन इफ नॉट रिटर्न स्टॉक. जर त्यांनी तो घेतलेला स्टॉक रिटर्न जर नाही केला तर त्यांच्यावर कशाप्रकारे परत ॲक्शन घेतले जातील, हे जे वर्क आहे ते पण इन्स्पेक्टरचं आहे, ठीक आहे. इफ डिटेक्ट कॅन रिमिडीड अलाउड टू डू सो दी अँड सॅटिस्फॅक्शन रिवोक ऑर्डर. नंतर हे सर्व जे काय आहे ते डिफेक्ट कॅन बी रिमिडीड, तर त्यांच्यावर डिपेंड असते ड्रग इन्स्पेक्टरवर सर्व काही त्यांचे जे काही ऑर्डर वगैरे असतात, ठीक आहे, पनिशमेंट यांचं जे काही कस्टडीमध्ये घेण्याचं जे काही वर्क आहे, हे जे पूर्ण केस आहे ही कोर्टाकडे गेली जाते. मग तो जो काही न्यायदंड अधिकारी म्हणतो आपण त्याला, ठीक आहे, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट म्हणतो आपण त्याला, तर तो ऑर्डरप्रमाणे त्यांना कस्टडीमध्ये घेतलं जातं त्यांच्याकडून, ठीक आहे, त्यांना नंतर मग त्यावर ऑर्डर काढल्या जातात. ओके. सो नेक्स्ट पॉईंट यामध्ये कंट्रोलिंग ऑथॉरिटी. तर कंट्रोलिंग ऑथॉरिटीमध्ये काय आहे, सो इट इज द ऑल इन्स्पेक्टर्स ॲट अ सेंट्रल अँड स्टेट लेवल आर अंडर देअर कंट्रोल. तर यामध्ये जे काही सर्व इन्स्पेक्टर्स आहेत त्यामध्ये, ठीक आहे, सेंट्रलचे असो किंवा स्टेट लेवलचे असो, अंडर दी कंट्रोल. मग त्यामध्ये क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे त्यामध्ये त्यांचं, तर कंट्रोलिंग ऑथॉरिटीमध्ये, तर ही इज अ ग्रॅज्युएट इन अ फार्मास्युटिकल केमिस्ट्री, मेडिसिन विथ स्पेशलायझेशन इन अ क्लिनिकल फार्मेकोलॉजी, ठीक आहे. तर त्यांचं क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे मग यामध्ये, ते ग्रॅज्युएट इन फार्मसी असले पाहिजे, त्याचबरोबर फार्मास्युटिकल केमिस्ट्रीमध्ये ग्रॅज्युएशन असलं तरी चालेल त्यांचं, आणि त्याचबरोबर मेडिसिन विथ स्पेशलायझेशन इन अ क्लिनिकल फार्मेकोलॉजी. तर क्लिनिकल फार्मेकोलॉजीमध्ये सुद्धा त्यांची PhD डिग्री असणे ही महत्त्वाची आहे यामध्ये. त्याचबरोबर बायोलॉजी फ्रॉम युनिव्हर्सिटी इस्टॅब्लिशमेंट इन इंडिया. ओके. तर या सर्व जे काही त्यांचे कोर्सेस आहेत, हे जे काही क्वालिफिकेशन आहे ते अंडर युनिव्हर्सिटी इस्टॅब्लिशमेंट इन इंडिया, इंडियातून किंवा डिफरंट टाईप्स युनिव्हर्सिटीमधून ते क्वालिफाय असले पाहिजे यामध्ये. ही हॅज अ एक्सपिरियन्स इन MFG ऑर टेस्टिंग ऑफ ड्रग्स ऑर इन्फॉर्समेंट ऑफ द प्रोव्हिजन्स ऑफ द ॲक्ट अ मिनिमम पिरियड ऑफ 5 years. तर त्यांना कमीत कमी टेस्टिंग जे काही ड्रग टेस्टिंग करण्यासाठी जो काही एक्सपिरियन्स लागतो तो कमीत कमी 5 वर्षाचा असला पाहिजे त्यामध्ये ॲक्टनुसार, ठीक आहे. त्यामध्ये लायसन्सिंग ऑथॉरिटी हा होता, कंट्रोलिंग ऑथॉरिटी, लायसन्सिंग ऑथॉरिटी. तर त्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटचं काय मग, इच स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईज लायसन्सिंग ऑथॉरिटी टू इश्यू लायसन्स फॉर मॅन्युफॅक्चर, सेलिंग, डिस्ट्रीब्युशन ऑफ दी ड्रग्स, कॉस्मेटिक्स विदिन दी स्टेट, देन कॅन इश्यू, रिफ्यूज लायसन्स, कॅन्सल ऑर सस्पेंड लायसन्स. तर स्टेट गव्हर्नमेंटचा काय रोल यामध्ये लायसन्सिंग ऑथॉरिटीमध्ये, तर जे काही स्टेट गव्हर्नमेंटचे लायसन्स असतात ते फार्मसीवाल्यांचे, ठीक आहे, तर ते स्टेट गव्हर्नमेंट त्यांना इश्यू करत असतं आफ्टर दी डिग्री ऑर डिप्लोमा इन फार्मसी. तर त्यामध्ये जे काही एम्प्लॉईज आहेत स्टेट गव्हर्नमेंटचे, लायसन्सिंग ऑथॉरिटी टू इश्यू लायसन्स फॉर मॅन्युफॅक्चर, तर मॅन्युफॅक्चर काही इश्यू करण्याचं काम आहे ते स्टेट गव्हर्नमेंटचं असतं यामध्ये, ठीक आहे. मग ते सेलिंग असो, डिस्ट्रीब्युशनचं असो, डिस्ट्रीब्युशन ऑफ ड्रग त्यासाठी असो किंवा कॉस्मेटिकसाठी असो विदिन दी स्टेट, तर ते प्रत्येक राज्यात हे जे काही आपल्या डिफरंट स्टेटचं वर्क चालू असतं त्यामध्ये, ठीक आहे.
मग ते जे काही लायसन इश्यू करण्याचं वर्क आहे ते कोणाकडे असतं तर ते स्टेट गव्हर्नमेंटकडे असतं. आणि त्याचबरोबर ते लायसन रिफ्यूज किंवा कॅन्सल करण्यासुद्धा जो काही अधिकार असतो तो स्टेट गव्हर्नमेंटला असतो. ओके. नेक्स्ट आहे सेंट्रल गव्हर्नमेंट अपॉइंट्स लायसन्सिंग ऑथॉरिटी टू इश्यू लायसन्स फॉर द इम्पोर्ट ऑफ ड्रग्स. मग त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंटकडे काय असतं मग तर त्यामध्ये काय अपॉइंट केलेलं असतं तर लायसन्सिंग ऑथॉरिटी, आणि ते लायसन्स इश्यू करण्याचं किंवा इम्पोर्ट करण्याचं जे काही लायसन असतं ते सेंट्रल गव्हर्नमेंटकडे हँडल करण्यासाठी ते दिलेलं असतं. ठीक आहे. नेक्स्ट आहे ड्रग्स कंट्रोलर ऑफ इंडिया इज अ सेंट्रल लायसन्स अप्रूव्हिंग ऑथॉरिटी. देन जे काही ड्रग कंट्रोलर ऑफ इंडिया आहे सेंट्रल लायसन्स अप्रूव्हिंग ऑथॉरिटी. जे काही आपल्याला लायसन्स अप्रूव्ह करण्याची ऑथॉरिटी असते तर ती सेंट्रल कंट्रोलर ऑफ इंडियाकडे असते. ठीक आहे. सो नेक्स्ट पॉईंट आहे मग लायसन्सिंग ऑथॉरिटीज. लायसन्सिंग ऑथॉरिटीमध्ये त्यांचं क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे मग. सो इन द फर्स्ट पॉईंट आहे त्यामध्ये ही इज अ ग्रॅज्युएट इन फार्मसी, फार्मास्युटिकल केमिस्ट्री, मेडिसिन विथ स्पेशलायझेशन इन अ क्लिनिकल फार्मॅकोलॉजी और मायक्रोबायोलॉजी फ्रॉम अ युनिव्हर्सिटी इस्टॅब्लिशमेंट इन इंडिया. तर त्यांचं ग्रॅज्युएट असले पाहिजे फार्मसीमध्ये ते, आणि त्याचबरोबर फार्मास्युटिकल केमिस्ट्रीमध्ये, मेडिसिन अँड स्पेशलायझेशन इन अ क्लिनिकल फार्मॅकोलॉजी, फार्मास्युटिकल केमिस्ट्री किंवा फार्मसी किंवा त्याचबरोबर क्लिनिकल फार्मॅकोलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजी हे अंडर द युनिव्हर्सिटी इस्टॅब्लिशमेंट इन इंडियामध्ये ते क्वालिफाय असले पाहिजे. ठीक आहे. त्यांचं हे क्वालिफिकेशन त्यामध्ये असलं पाहिजे. सो नेक्स्ट ही हॅज एक्सपिरियन्स इन अ मॅन्युफॅक्चरिंग ऑर टेस्टिंग ऑफ ड्रग्स or enforcement of the provisions of the act for a minimum period of the 5 years. आणि त्यामध्ये जे काही टेस्टिंग, ड्रगच्या टेस्टिंग किंवा ॲनालायझेशन म्हणतो आपण ड्रगचं, हे जे करण्याचा त्याने एक्सपिरियन्स येते किंवा ते मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी जो लागणारा एक्सपिरियन्स आहे तो कमीत कमी 5 वर्षाचा असला पाहिजे, 5 years. ठीक आहे. सो नेक्स्ट पॉईंट आहे बघा यामध्ये the requirement of the academic qualification is not applicable to inspectors and government analysts appointed before the 12th April 1989. तरी त्याच्यासाठी काय जे काही अकॅडमिक क्वालिफिकेशन लागणार आहे तिची काही रिक्वायरमेंट आहे तर ती काय ॲप्लिकेबल असली पाहिजे ड्रग इन्स्पेक्टरसाठी किंवा गव्हर्नमेंट ॲनालिस्ट साठी तर बिफोर दी 12 एप्रिल 12 एप्रिल 1989 पासून जी काही अकॅडमिक क्वालिफिकेशन म्हणतो आपण त्याला ते हे लागू झालेलं आहे. ठीक आहे. ड्रग इन्स्पेक्टरसाठी किंवा गव्हर्नमेंट ॲनालिस्टसाठी कधीपासून तर 12 एप्रिल 1989.